गोंधून घ्या माय गोंधून घ्या. ये माय माझ्या लेकराला गोंधायचा ये ये. मग नेलं झाडजमध्ये डाळजत नेऊन मग आला बापाची पती सांगा लग्नामध्ये गोंधनामध्ये. ए बाई वाड्याच्या बाहेर वाड्याच्या बाहेर बाप गेला बाहेर शेताकड. मग आता घेतलं बोलून मध्ये मेहंदी टाकली, मध्ये काचुना टाकला आणि चिमणीचा गुळ आणि बापू दोघी बायला धरला असं टच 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 गोंधलं माय गोंधलं कपाळ आलं उच. आम्ही गेल्या शेताला लेकराचे रांड कपाळ का उच दिसालेत मला. घेतलं टिकवर मारलं माई. बोललीस का म्हणा त्या बाईला तू काय दिलीस काय नाही आधी सांगतीस की नाही. हानीत हानीत 5 हाणले बापू. पाया पडते काय नाही म्हणजे 2 रोट्या वाटल्या. हम लोग जब कोई भी टैटू मतलब रिलीजियस टैटूज करते हैं ना तो उस पर हम लोग कोई रिलीजियस हम लोग पर्सनली नहीं देखते. इट्स ऑल अबाउट द कॉन्सेप्ट राइट. अगर हम लोग कोई भी लाइक हमारे पास सपोज हमने एक दिन में 4 क्लाइंट अटेंड करना 4 डिफरेंट रिलीजन्स का डिफरेंट रिलीजियस टैटूज लाइक सपोज जीसस हो गया शिवा बुद्धा ऐसे कॉन्सेप्ट आ रहे और डिफरेंट क्लाइंट सेम डे. तो यू हैव टू लाइक अंडरस्टैंड द कॉन्सेप्ट फर्स्ट देन उसके बाद हमें वो कॉन्सेप्ट को परफेक्टली जज करना होता है कि इसके साथ क्या जाना चाहिए और सेम इनपुट के हिसाब से ताकि वो डिज़ाइन वो मिले जो उनको चाहिए राइट. तो हमें ऐसा है कि हमें सामने वाले का माइंड रीड करना होता है कभी टाइम कि व्हाट ही एग्जैक्टली नीड राइट. उनका बिलीव को हमें बिलीव करना होता है कि ये ऐसे टाइप का कॉन्सेप्ट तो तब जाके हम लोग वो दे सकते हैं जो एक्चुअली चाहिए राइट. क्योंकि नहीं तो रिलीजन हम लोग अगर अपना परसेप्शन या फिर अपना रिलीजन या फिर अपना बिलीव को पकड़ के रखेंगे तो हम आर्टिस्ट नहीं बन सकते. आर्टिस्ट मीन्स ऑलवेज ओपन होना चाहिए लाइक आर्टिस्ट मीन्स यू शुड बी फ्लेक्सिबल. इसके लिए हम लोग मैं हमेशा बोलते रहता हूँ उनसे और जब भी मुझे पूछता है व्हाट्स योर बेस्ट टैटू मतलब टिल नाउ नेक्स्ट वन कभी भी ख़त्म नहीं होता है जर्नी ना. इसके लिए आर्टिस्ट का फेवरेट वर्क या फिर कोई बिलीव सिस्टम से हिसाब से चलना इट्स नॉट फॉर गुड आर्टिस्ट. वो यू शुड बी एंड फ्लेक्सिबल जो परफेक्टली ढल जाए सब चीज़ों में. गंगा है ना गंगा उनके प्रभाव को कोई नहीं पकड़ पाया था. अगर गंगा को डायरेक्टली हिंदू माइथोलॉजी के हिसाब से अगर गंगा को डायरेक्टली अर्थ पे छोड़ दिया जाए तो उसको अर्थ नहीं होल्ड कर पाएगा. शिवा इज़ होल्डिंग दैट. तो ये जब भी देखता हूँ ना मुझे सब अंदर से वो फील होता है कि ही इज़ सो ग्रेटफुल. उनके गले पे थोड़ा दाग है नीलकंठ. असुर और देवगन के बीच में ये चल रहा था वो विल गेट द अमृत. तो विष्णु जी ने अपना वो किया था क्या बोलते वो टॉर्टोइज वाला रूप लेके पानी में वो समुद्र मंथन कुछ है ऐसा. तो तभी वो स्नेक को टग ऑफ वॉर जैसा यूज़ किया था रोप के जैसा. तो वो पूरा जो भी जहर आया था ना स्नेक का वो पूरा समुद्र में भर गया था. शिव जी ने वो जहर अकेले ने पिया था.
अगर वो जहर होता तो यूनिवर्स नहीं रहता था, उनको जहर पीते वक्त। तो ये कैसा है, ये मैं देखता हूँ मुझे ग्रेटफुल फील होता है अंदर से, दैट ही डिड समथिंग फॉर मी। बहुत कुछ है ऐसा। हाँ पहचाने उनको चीनी हमको तो डर लग रहा है देख कर। ज़्यादा चुभ रहा है। मैंने शुरू किया, पहले तो मैं दूसरा काम करता था, स्टार्टिंग में एम्ब्रॉयडरी का काम करता था। उसके बाद में एम्ब्रॉयडरी के काम में 500, उस टाइम के ज़माने में 300 का मिलता था, मतलब साल भर महीने का 5 से 6 हज़ार रुपये आता था उस टाइम। तो मियाँ बीवी थे, 2 बच्चे थे, गुजारा नहीं होता था। पहले औरत लोग मेहंदी छापते थे रास्ते में बैठ के, तो बच्चे बहुत भीड़ लग जाते थे। उसी को देख के हमें इच्छा जाएगी कि यही धंधा कर लें। अच्छा। तो देख देख के हमने सीख लिया। हमने फिर मालूम ही रहता, वहाँ टैटू का दुकान था, वो दुकान मालूम था, तो उससे बनवाया ऑर्डर दे के, तो उसी से हमने काम स्टार्ट हुआ। तो उसके बाद जब मेरी डाउन हो गया, नहीं चला, तो दिमाग में आया ये टैटू का काम करें। टैटू उस टाइम ज़्यादा चल रहा था, देख देख के इच्छा जाएगी। फिर हमने टैटू का मशीन खरीदी। फिर उसके बाद उनको देख देख के अपना भी करते करते आ गया, सीखा नहीं किसी। डिजाइन वाला पेपर रहता है, पेपर रख के उसके ऊपर पेन से उतार लेते हैं, फिर उसको कार्बन करते हैं, फिर उसको छापते हैं। ऐसा है नहीं मेरे पास, दिखाई नहीं दे रहा। ये इसको ऐसा रख लिया, पेन से उसको मार लिया, फिर उसको नीचे कार्बन रखते हैं, फिर उसको पेन से घुमाते हैं, तो उसमें आ जाता है। फिर इसको डिटेल लगा लेते, हाथ में इसको छाप देते, फिर अपना मशीन से घुमाते। नहीं, हमने इसलिए नहीं करवाया है, हम मुस्लिम हैं, हमारे में चलता नहीं है। माना है लेकिन नहीं मानते। माना इसलिए है कि ये नमाज़ पढ़ने जाओ ना, पूजा करने जाओ ना, तो बताया गया है कि नाखून के अंदर मैल होता था तो नमाज नहीं होएगी, तो नमाज नहीं होगी। तो अगर तुम कलर इसके अंदर डालोगे चमड़े के अंदर, तो मैल की जैसे हुआ ना वो, तो नमाज कैसे होएगी? इसलिए माना है और जायज़ नहीं है। और ऊपर वाला इसका साया देंगे, जो भी देंगे। जो नहीं मानते वो अलग बात है, उनको
गोंधळल्यामध्ये पण लहान असताना तिथं अशा पुरेपुरेने बसून गोंधन बाया गोंधू लागल्या. कशा गोंधतात म्हणून आम्ही कारलीचा पाला, चिमणीचं दिव्याच्या खाली काळं राहते, ते दिव्याचं काळं, चिमणीचा गूळ, आणि माझी बहीण बाळातील होती. पोराच्या मायचं दूध पाहिजे म्हणून पोराच्या मायचं दूध टाकून बारक्या गुंडीच्या सुया असतात का, त्या सुयाचा जुमडा 3 सुयाचा घ्यायचा आणि ते खलून असं नाव काढायचं आणि त्याच्यावर टोचवायचं. म्हणजे कारण म्हणजे हे काढण्याचं कारण बाकी काही सोबत येणार, पण हे मेल्याच्या नंतर ह्याला कोणी काढू शकते का? त्यामुळे हे जन्माची सोबत आहे, त्यामुळे हे तयार केले. बायाचा की त्याच्या कानातलं कुडू आणि हातावरलं गोंधळ, मसूल वाट्यात बी कोणी काढू शकणार नाही या वस्तूला. इथं माहेरात गोंधळ लहानपणी पोरायला काय ना असं ते गोंधन घड्डबंड्या करून ते असं टिपका द्यायचं, सुईनं टच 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 हाणायचं. सुईनं टच टच हाणलं की हे उमटलेलं आमच्या नाकावरला हे इथं येतेच हे बाहेर, हे बोट आहे ना, हे बोट विसरून काढले उमरजला. कोणी ते गोंद आले की इथं गोंद होतं म्हणजे त्या गोंड्यावरच्या पोरी मी तिला लढलं होतं काढ म्हणून, काढ बाई नको म्हणून. सगळ्या पोऱ्याला गोंदायचं मी, इथं टिपके ह्या बोट आहे ना, इथं इथं सगळीकडं असं गोंदायचं सगळं त्या पोऱ्याला गोंधन तयार करून. ते नाकटोचा आल्या की या म्हणायचं, त्याला रोचून काढायचं, काही करायचं लहानपणी. हां असंच करायचं सगळं गोंद सगळं. 5-50 पोऱ्याला लहानपणी गोंडलं मी. आता अडाणी बाई होती, शिक्षणवाली बाई नव्हती. ती बाई होती माझ्या बापाच्या घरी शेण करणारी, हुशार होती बाई. म्हणजे तुझ्या हातावर गोंधण कशी नाही. तुला म्हणून मला भीड वाटते. तिचं नाव तुळसाबाई होतं, तुला सांगायची. माझ्या बापाच्या घरी शेण करणारी होती, भावाई होती. मग तिनं म्हणजे बाई तुझं गोंधन तुझ्या हातावर मला गोंधती. मला तुळसाबाई झुकलती. नाही ना तुला काय झुकू देना म्हणली, गोंधली हिनं. 10 वर्षात गोंधले बघ मला, 10 वर्षाची असेल तेव्हा गोंधले बघ मला. 10 सालाचंच काढली एवढं नेण्याचं. मिशन आली होती माळाकुळ्या यात्रेमध्ये, त्याच्यामध्ये बाया गोंधून आल्या. मग मी बी म्हणलं बघावंच गोंधून. मग 2.5 रुपये दिले मी आणि हे घेतलं गोंधून मी हाताला माझ्या. जर हात फुगूनच गेला, सुजला हात माझा, युळभर सुजला. दुसऱ्या दिवशी जरा थोडासा कमी झाला. मग त्याला थोडं हळद तेल लावीत राहिलं की मग 2-4 दिवसाला कमी होत गेलं. मागून काही त्रास नाही काही नाही. मग म्हणलाले हे असं मला ते माणूस पाय गोंदे गोंदे म्हणलं, हातात तुझे नरककुंडात जातात म्हणलं. तेव्हा मी भिवू लागले, मी चर कापते म्हणून. जरा अशी हात दिला की निष्ठली, मी कापले उशीर निष्ठली. नाही म्हणले, मी गोंदाच म्हणले. तेव्हा मग मी गोंधूनच टाकलं. मग घरी गेले की मला शिवा देऊ लागले, बाप बी शिवा देऊ लागला आणि माय बी शिवा देऊ लागली. काय आगाव काम केलंय म्हणली यानं, 2.5 रुपये देते म्हणजे याला जत्रेला खायला, तर यानं असलं केलंय म्हणली सोंग. मी म्हणलं हे चलही चांगलं राहते ग बाई म्हणलं, तुला मला काहीच माहिती नाही. मग ह्याला सऱ्या बाया बघू लागल्या. आता मीच नाही का फरर काढायचं ते. आता असं लिहितेत हातावर, आता असं मी त्या पेनानं बारक्या लिहितेत, लिहून आता मिसन फिरली की नाही का ते मिसनं. आणि पहिलं होतं ते त्या सुईनंच अशी रेग मारायची, टच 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 बायानं टोचायचं. हां असं होतं पहिलं. आईला तर लई होतं म्हणजे सगळे असे हात भरू होते म्हणजे मावश्याला आईला, म्हणजे असे ते असेच होतं. सरूचं झाड लय मोठं होतं तिच्या, इथून होतं इथवर अशा गवळणी होत्या. हे नहाणी होती चितीची मोठी लट, म्हणजे माईचा हातच सुद्धा नव्हता. इथं फुलं होती ह्या हातावर, ह्या अंगोट्यावर इचू होता माझ्या मावशीच्या, तर एवढा मोठा काढलेला. अशा गेल्या त्याने माय गाय म्हणा हातातून बाई मोठी लाडकीन फडके गाय म्हणावं. माय इकडे बघ म्हणू, बघू नको म्हणावं.
तिकडे बघ म्हणा आणि इकडे काढावं गवळणी आणि सुई आठवायचं दुसरं काय आहे माय. आणि त्याला हळद कुकू लावा आणि चारू जरा धुतलं की ते गोंधन उमटायचं. गोंधन म्हणताना पहिलं गोंधन बाईनं कधी हात असा ठेवली. बाईच्या इतर येऊन राहा, इथं राहा, इथं राहा, इथं इथं गालावर इथं टोचायचं एवढं मोठं इथं टोचायचं. आता नाही तसं. आता कुठं ते गोंधूनच घेऊन झालं आता बाया. गोंधून घेणं झाले आता. घेतले तर गोंधन इथं नक्कर ती बी लई म्हणलं तर ते माळेगावला जाऊन टोचाल्यात. नाही तर ते बी टोचून येतं. मुसलमान हे कपाळ कसे दिसतं बायाला आपल्या. एक टिकलेलं ते इथं लेवल्यात. हाय पद्धती लेण्याची. असं होऊन गेले आताच्या कलीला. पहिले मोगलाई ती बाई यायला आली की बायाची मिठी पडायची वरी गोंदा म्हणून. हां आणि काय गोंदायचं, रोटी द्यायचं, जीव घालायचं आणि म्हणतं काय बी नाही. त्यालाच मिळून कुठलं देऊ. रोटी मोठी केली की मला रोटीला दे म्हणायचं. एका रोटी काढून घ्यायचं. एक रोटी द्यायची म्हणजे लेकरू रडायला म्हणायचं कोणते पसाबदाने कोणते काय द्यायचं. काळ गरिबीचा काळ होता की आम्ही निलू जेवरी खाली कण्या कवा भाकर वाढायची, कवा ताक वाढायचं, कवा भाजी भाकर द्यायची, पोटाला द्यायचं खायला. त्याचं पोट भरलं कवा ज्वारी द्यायची, कवा डाळ द्यायची पावशेरभर आठवाभर. हेच पैसे तर तेव्हा नव्हते बघा. कायचे पैसे आले तेव्हा. चांगल्या माणसापाशीच पैसे होते ना. आपल्या सख्यापाशी कशाचे पैसे आले. उगं नाद घ्यावा माय गोंधून दे ग माय तांब्याभर ताक वाढते, एक भाकर वाढते म्हणले की झालं. तेच थंड त्याच्या पोटामध्ये तेवढंच चांगलं वाटायचं. त्या बायाने म्हणे ते वाटणे काढून घ्या कपाळावर गोंधळ. जरा मोठा असलं की त्याला भिजवला म्हणा. याच्याहून छोटं गहू म्हणा आणि त्याच्याहून छोटं जे एकच टिकलं असेल त्याला चिचाचं पान म्हणा. हे गोंधून घ्या म्हणून आता रस्त्याने येत होत्या बाया. मग आमच्यासारख्या बायाने आमच्या मायाने ते बोलून घ्यायचं आणि गोंधायचं. असलं होतं. म्हणता हे कशासाठी तुझ्या हाताला इजा होत होती का, त्रास होत होता, त्रास होतो म्हणूनच हा म्हणून हे कमी झाले. हा हे बघा कमराला सुद्धा कंबर सुद्धा बघू कमराचं कोणी माग गोंधून घेतले. हा हाय की हाय की काय मस्त ठिपके हे तुझ्या. हे बघा किती मग 2 आहेत. हा 2 जागी. नाही हे कवाई आपलं दुखू नाही, आपल्याला कोणती बेमारी होऊ नाही म्हणून हे गोंधन पहिल्याचे बाया आमच्या इतके भात बालाजीचं खाऊन जावं आणि हे समजा टर आमच्या अंगानं गोंधून जा. हा हौसानं गोंधळ आहे म्हणता नाही. कसं ओळखू येईल हिंदू मुसलमान कैसा ओळखू येईल म्हणून आम्ही गोंधलेलं आहे. आम्ही पूर्ण आमचं बंजारा आहे ते पूर्ण आहे. वागरी आहे आपलं ते काय राजस्थानी काय राजस्थानीचं बाबा तळपायापासून पार वरी आहे राजस्थानी हिरवं गारच म्हणतात. काही दुःख होईना त्याला. ते मेंढ्या घेऊन जाते देशाला त्याला कुठं दवाखान्यात जायचे. हां म्हणून समजा हुंटवाले समजा गोंधळले व्हायचा. हां मग ते गाणं म्हणायचं. बायमटी लाडकी फुलाची फडकी आंबाड्यांना झडकी बायमटी लडकी आणि कांदा खाते कुरुकू पादती पुरू पुरू असं म्हणायचं. असं म्हणून ते गोंधलेलं हे लढू नये म्हणून. मग ते लढायचं तिने टच सोया टोचायच्या की मग ते रगत निघून हे केलेलं आहे. हा मग आता वायली का टोचा म्हणलं की आम्ही पळू जाऊ. पण आपल्या ह्या सौभागासाठी म्हणून एवढंच घेतलं महत्वाचं असं. हा त्याच्यासाठी